कुडाळमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला असून नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीने जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय। यांना स्वतःचा पक्ष माहीत नाही ते विकास काय करणार असा थेट सवाल आमदार निलेश राणे यांनी विरोधकांना विचारला आहे। दरम्यान नेरूरच्या सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी उबटा गटाला रामराम ठोकत धनुष्यबाण हाती घेतला आहे। ही निवडणूक तशी फार महत्त्वाची आहे। 8 वर्षानंतर ही निवडणूक होते। सन्माननीय संजयजी पडते साहेब आहेत, खाली पंचायत समितीला सौ नाईक आहेत, तिकडे एकीकडे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत। एकंदरीत परिस्थिती जर तुम्ही मतदारसंघाची किंवा जिल्ह्याची बघितली तर सामंत साहेब सगळीकडे महायुतीचे उमेदवार निवडून येतील अशी एक परिस्थिती अख्ख्या जिल्ह्यामध्ये आहे। रेकॉर्ड होईल, रेकॉर्ड होऊ शकतं अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्यात आहे। संजयजी पडते साहेब, आपण या निवडणुकीत उतरलात। आपण अगोदर वेगळीकडे होतात, नंतर मग आमच्याकडे आलात आणि तेव्हाच मी तुम्हाला शब्द दिलं होतं की साहेब रिझर्वेशन काय पडतं मला माहीत नाही, पण रिझर्वेशन जर तुमच्या मताचं पडलं तर 100% आमचे उमेदवार म्हणून तुम्हीच रिंगणात उतरणार आहात। आमच्या देवेंद्र नाईकचं जरा युतीमुळे गडबड झाली, पण त्याला मी शब्द दिलाय, तू काय काळजी करू नको, योग्य तो मान सन्मान सगळा तुला दिला जाईल। आणि अशी ही निवडणूक इकडे आज होते। विकासाच्या विषयावर आम्ही ही निवडणूक लढतोय। कोणावरही मी निवडणूक अगोदर तेव्हाही कोणावर टीका केली नव्हती, टीका करायची तशी काही गरजच नाही। राजा प्रभू असतील, सन्मान्य दत्ता सामंत साहेब असतील, विकासामध्ये आपण नेरूरमध्ये काय करू शकलो तेवढी फक्त यादी आपल्या समोर मी वाचणार आहे। ज्याची प्रशासकीय मान्यता ज्या कामांची निघालेली आहे अशीच कामं मी तुमच्या समोर मी वाचणार आहे। नेरूर जिल्हा परिषद या एका जिल्हा परिषदेमध्ये निघालेली प्रशासकीय मान्यता आणि त्या निघालेल्या प्रशासकीय मान्यताची रक्कम 9,90,00,000 आहे। ते कामाचा उल्लेख ही यादी नंतर मी पत्रकारांनाही देईन, नाहीतर पंचनामा करायची त्यांना सवय आहेच। कवठी देऊळवाडी ते अन्नशांतवाडी डांबरीकरण व खडीकरण 5 लाख, 25 कामं आहेत, 2 मिनिटात होतील। चेंदवन घाडीवाडी रस्ता खडीकरण डांबरीकरण 5 लाख, नेरूर साहेबा टेम सुधाकर घराजवळ रस्ता वगैरे 5 लाख, नेरूर कविळगाव 5 लाख, नेरूर वाघोसेवाडी ते कॉन्क्रिटीकरण 3 लाख, नेरूर समतानगर 5 लाख, नेरूर दत्तनगर 5 लाख, श्रीदेव कलेश्वर मंदिर नेरूर इथे जलशुद्धीकरण मशीन बसवणे 10 लाख, वालावल वरची देऊळवाडी रस्ता खडीकरण करणे 8 लाख, वालावल हनुमान मंदिर मुख्य रस्ता वगैरे वगैरे खडीकरण डांबरीकरण 5 लाख, वालावल इथे ट्रान्सफॉर्मर बसवणे, आकरचा पूल तिथे 7 लाख, चेंदवन ट्रान्सफॉर्मर बसवणे वेलवाडी इकडे 7 लाख, चेंदवन माऊली मंदिर वगैरे वगैरे बांधकाम करणं 9.99 लाख, वालावल रेवटीवाडी डांबरीकरण 2.99 लाख, वालावल श्रीदेव महालक्ष्मी मंदिर ते महापुरुष मंदिर 4.99 लाख, वालावल हनुमान मंदिर मुख्य रस्ता ते चव्हाणवाडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण 7.99 लाख, चेंदवण मळेवाडी येथे बंधारा बांधणे 2.5 कोटी, वालावल लक्ष्मी मंदिर परिसर सुशोभीकरण करणे 25 लाख, सरंबळ बागवाडी येथे संरक्षण भिंत बांधणे 1.5 कोटी, चेंदवन खारीचा बांध येथील बंधारा बांधणे 2.5 कोटी रुपये, नेरूर येथे आपत्ती व्यवस्थापन केंद्र उभारणे 1 कोटी रुपये, चेंदवण येथे आपत्ती व्यवस्थापन उभारणे 1 कोटी रुपये, वालावल तलाठी कार्यालय इमारत बांधकाम करणे 10 लाख रुपये। असे हे सगळे मिळून 9,90,00,000 रुपये
नेरूर या जिल्हा परिषदच्या हद्दीमध्ये आपण प्रशासकीय मान्यता ज्या कामांना आलेली आहे त्याच कामांचा उल्लेख मी ते केला. इतर कुठलाही कामाचा उल्लेख मी केलेला नाही. आता आपण जी मला यादी नवीन द्याल ती यादी आपण पुढच्या टप्प्यामध्ये 100% घेणार. त्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही एवढं या व्यासपीठावरून सांगतो. कारण का आमचा राजा प्रभू असतो तो 1-0 वाढूनच सांगतो. जसं आता 25चे 50 केले, माझ्याकडे 5 कोटीचे 10 कोटी पण करू शकतो तो. म्हणून मला त्याच्या कामाचा अनुभव आहे. आणि पोटतिडकीने काम करणारी ही सगळी लोक आहे, वर्षोनवर्ष राणेसाहेबांबरोबर काम करणारी लोक आहेत. त्यांच्यासाठी काहीतरी करणं हे माझं भाग्य मी समजतो. आणि म्हणून कुठेही सामंत साहेबांचा शब्द पडता कामा नाही या उद्देशाने मी कामाला लागलेलो आहे. कुठेही राजकारण करणं हा भाग नाही. जसा उल्लेख आता कोणीतरी व्यासपीठावरून केला, कुठल्या तरी गावामध्ये आपली ग्रामपंचायत नाही म्हणून मी निधी देणार नाही. हे पूर्वीचे दिवस आता संपले. इथे आमदार आता निलेश राणे आहे. सगळ्यांना न्याय मिळणार, कुठेही कोण वंचित राहणार नाही. कुठलीही वाडी माझ्याकडे नाही म्हणून मी वंचित ठेवणार नाही. जसं राजा प्रभू 10 वर्ष वंचित राहिले तसं आता ह्या मतदारसंघात कुठलीच वाडी कुठलंच गाव वंचित राहणार नाही एवढं या व्यासपीठावरून सांगतो. आमच्या उमेदवाराला, आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण निवडून द्यावं ही विनंती करतो. कारण का समोर मला वाटतं कुठलाच पक्ष नाही, उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे माहीत नाही, तो स्वतः कुठे उभा आहे माहीत नाही, तो उद्या कुठे जाईल तेही माहीत नाही, तो निवडून आल्यानंतर करेल काय हेही माहीत नाही, निवडणुकीला पैसे देणार कोण हेही माहीत नाही, तो सगळ्यांकडून पैसे घेणार एवढं त्याला माहिती आहे. कारण का पडते साहेब, कॉन्टॅक्ट होतो ना, मी फॉर्म भरलाय तुझपासून, अरे तू भरला कशाला, म्हणून नाही भरायचा. नाही पण कुठेतरी भरलं पाहिजे, नाहीतर मग कुठेतरी मीटर चालणार नाही. विचार करा, एकीकडे पडते साहेबांसारखा अनुभवी एक उमेदवार आहे, त्यांच्या मागे आम्ही सगळे उभे आहोत.